चला वहिनी आपण पण मजा बघू पतंग दे मला अरे थाम जरा अरे दे थाम काय थाम पेस लढवायचा आहे मी लढवतो मला येत नाही का आणि इकडे सांभाळ हो नीट आता बघा बाबा ऋषी काकाची पतंग का कोण काका ए गबरे अरे बाबा वाले घे नाही इकडे अरे काय करतो रे कसा करतो रे तू दुसरे काने गेला तू तू बघ विघ्नेश नाही नाही थाम काळजी करू सांभाळ अरे अरे हो पतंग दी काय तुम्ही भांडता क्या मी दुसरी पतंग आणतो कान तू माझ्यामुळे गेली म्हणे विघ्नेश दादा हा पतंग कापलीस तर ठीक आहे पण माझं नाक कापू नको हा कळलं ना टेन्शन नको घेऊ गिफ्ट वेळेवर येईल शपथ मस्त मांजा जोपर्यंत पतंग माझ्या हातात होती ना तोपर्यंत व्यवस्थित होती या रिशाच्या हातात दिली आणि कटली माझी घे आता पाहू नको प्रभू श्रीराम सुद्धा आपल्या भावांना बरं वाटावं म्हणून हरायचे कधी कधी असं हरावं लागतं कळलं ना हो श्रीराम एवढाच जर उदात्त हेतू होता ना तर यांच्या टीम मध्ये जायचं होतं ना काय सांगतो बाबा हा लहानपणी पतंग गुल झाल्यावर काय रडाय जाणार आहे भोकाड बसायचा भोकाड अरे पाणी नाही आणलं का प्यायला सरबत दिलाय ना अरे पण हो पाणी लागेल अगं तू थांब मी घेऊन येतो थांब विघ्नेश दादा काय जरा ये ना अरे आलो सरबत अरे पाणी आणायला हळू हळू दादा किती उशीर होतोय बघ खाली पूजेची सगळी तयारी पण झाली मीरा माझ्याशी बोलत नाही तू पाहिलंस ना ऋषी लहान मुलासारखं करू नकोस कळलं अरे लहान मुलांसारखं काय मला टेन्शन आलंय दादा बर रिलॅक्स आपण जसं प्लॅनिंग केलंय तसंच होणार मीराला गिफ्ट मिळणार कळलं दादा नक्की ना तू आता जा पाणी घेऊन ये पाणी घेऊन ये जा हॅलो ठीक आहे हो ओके ओके ठेवते मी फोन कॅश काय झालंय काय हा काय झालं अंकलचा फोन येऊन गेला अरे एक छोटासा प्रॉब्लेम झालाय म्हणजे ब्रोकर लोकांचा पैशांचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे आपल्याला फक्त 2-3 दिवस थांबावं लागेल काय बोलतेस तुला कळतंय का अगं ऋषी माझ्या पाठीमागे लागलाय तो तो सारखा मला विचारतो कधी गिफ्ट येणार आहे त्याला गिफ्ट नाही तर पैसे परत करायला लागणार आहेत आपल्याला तुझ्या ना अंकलच्या बोलण्याला भरीस पडायलाच नको होतं मी माझी चूक आहे करायचं तेच कळत नाही मला अरे पण ते पैसे देणार नाहीत असं थोडी म्हणाले फक्त आपल्याला 2-3 दिवस थांबावं लागेल एवढं कॅश 2-3 दिवस
अगं माझ्या सख्या भावाच्या नजरेत मी खोटा ठरीन. मग तुझ्या अंकलनी 10 ते 15 लाख रुपये जरी दिले ना तरी त्याचा काही फायदा होणार नाहीये मला. विघ्नेश, तुला या गोष्टीचा त्रास होतोय हे मी समजू शकते. ऋषीच्या पण गिफ्ट बद्दलच्या भावना मी समजू शकते. बाई, तुझ्या सहानुभूतीची आता मला अजिबात गरज नाहीये. मला एवढंच सांग की यातनं बाहेर कसं पडायचं. तुझ्या कोणी ओळखीचं आहे का इथे आपल्याला आत्ताच्या आता एवढे पैसे देऊ शकतील? विघ्नेश, अरे मी तुझ्या बरोबर असताना तुला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. मीराच्या गिफ्टचाच प्रश्न आहे ना. आजच्या दिवशी मीराला मीराचं गिफ्ट मिळेल, प्रॉमिस. हे बाई, तू काय बडबडतेस, तुला कळतंय? विघ्नेश, कधीतरी विश्वास ठेव माझ्यावर. कॅश इथे विश्वासाचा प्रश्न नाहीये. अगं, पण हे सगळं कसं शक्य आहे? शक्य आहे. बर, मला आधी एक सांग, ऋषीनी मीरासाठी जो सेट बुक केला होता त्याचं डिझाईन तुझ्याकडे आहे का? हा, त्याचा कॅटलॉग आहे माझ्याकडे. झालं तर मग, म्हणजे ते डिझाईन तू माझ्याकडे आणून दे. त्या डिझाईन सारखाच अगदी खोटा नेकलेस मी बनवते आणि मग तो नेकलेस तू पुढे कर. तू काय बोलतेस, तुला कळतंय कॅश? माझ्या सख्या भावाला मी खोट्या दागिन्यांचा सेट देऊ त्याच्या त्याच्या बायकोला द्यायला? काय बोलतेस तू? विघ्नेश, काही तासांचाच प्रश्न आहे. अरे खोटे दागिने काय, खरे दागिने काय, ह्याच्यावर विचार करण्याआधी तू ऋषीच्या भावनांचा विचार कर ना. काही झालं तरी ऋषीला आजच्या दिवशी मीराला गिफ्ट द्यायचं आहे ना, मग त्याच्याही भावनांचा विचार कर. आणि तोपर्यंत ना मी खऱ्या दागिन्यांसाठी कुठून पैशाचा बंदोबस्त होतो की नाही ते मी बघते. माझ्या मैत्रिणीला फोन करू. झालं तर मग होईल असं? नक्की होईल, डोंट टेक टेन्शन. हॅलो, मी बोलते कॅश. अगं, मला जरा 2.5 लाख हवे होते, काही होऊ शकतं का? काय बोलतीयस तू? फक्त हो म्हण. हो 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 हो, मला 2.5 लाख हवे होते. संध्याकाळपर्यंत होतील का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, थँक्स थँक्स. कॅश, ती कॅश पण ना घरातल्या घरी काय फोन कर. विघ्नेश, मी तुझ्यासमोर आता मोनाला फोन केलाय. तिने पैशाचा बंदोबस्त केलेला आहे, पण राहता राहिला प्रश्न खोट्या दागिन्यांचा. कसं काय करायचं याची जबाबदारी माझी. शेवटी ऋषीच्या भावनांचा विचार करायलाच हवा ना. विघ्नेश, मी बोलते ते पटतंय ना तुला? हो. अरे तुम्ही दोघं इथे काय गप्पा मारत बसलाय? खाली चला ना, आईंनी बोलवलंय. बरं, पूजेची तयारी राहिलीये, चला चला लवकर. तू हो पुढे, मी आले लवकर या. विघ्नेश, तू नको टेन्शन घेऊ, सगळं काही नीट होईल. फक्त मला ते डिझाईन आणून दे आणि ऋषीला सांग की त्याचं काम होईल म्हणून. ओके. विघ्नेश आला. हा हा, आलो. त्या बोलवत आहेत ना? हो. काय झालं कॅश? बहिणी, सगळं काही मनासारखंच घडतंय आता. आपण जसा प्लॅन केला होता अगदी तसंच घडतंय. वहिनी, ह्या प्लॅन मधली महत्वाची जबाबदारी तुम्हाला पार पाडायची. म्हणजे असं कसं लिहिलं? अरे असं कसं, बॅटरीवर नेमकं फोटो काढायच्या वेळेस ना. नवीन पतंग आणून दे ना दादा. वहिनी, पाहताय ना तिघ भावंड कसे जोर जोरात हसतायत ते. कॅश, त्यांना जितकं हसायचं ना तितकं हसून घेऊ दे, पण नंतर त्यांच्यावर रडण्याचीच वेळ येणार आहे. वहिनी, मीराला जे खोटे दागिने द्यायचे ना त्याचा बंदोबस्त केलाय मी. जे जोपर्यंत सांगत नाही ना आपण तोपर्यंत कोणालाही कळणार नाही की ते दागिने खोटे आहेत म्हणून. एकदा का त्या मीरा आणि ऋषीचं प्रेम भरून आलं ना की तुम्ही लागा तुमच्या कामाला. तू त्याची अजिबात काळजी करू नकोस.
मी एक काम करते, ठरल्याप्रमाणे त्यांना आठवण करून देते आणि वेळेवर यायला सांगते. तर नेमका आपला डाव फसायचा. हो चला लागा तुम्ही तुमच्या कामाला. काम झालं की आपण वरती भेटूच. आधी मी पुढे होते. का आणखी काही काम राहिलंय का? काही काम नाही, त्या दोन नवऱ्यांना नटवायचंय ना म्हणून. चला दादा मी 5 रुपयाची नवीन पतंग घेऊन येईन. 1 डझन आणतो बाबा, हे सोड आता. अरे जरा मुलांना काटकसर शिकव. कसली काटकसर? पतंग पतंग प्रश्न तत्व काय चाललंय? काय चाललंय? काय झालं? काय झालंय? हो अरे काय रे बरं आबा आई कुठे? अरे नाही येत आहेत त्या. काय आहे पहिली संक्रांत आहे त्यांची, त्यांना नटायला जरा वेळ द्या ना. येत आहेत येत आहेत. अरे तुझा कॅमेरा रेडी ठेवा, फोटो काढायचे सगळ्यांचे. ओके ऑल सेट. चला. अरे तुम्हाला फोटो काढायचा होता ना? अरे एक मिनिट मी फोटो काढणार आहे ना, मग इथे उभे राहा रांगेत. बसा बसा. 1 2 3 बाबांसोबत पण काढायचंय. बोलव तुझ्या बाबांना मग. जा काढ काढ. अरे लवकर काढ. वा हे बघ किती छान आला. आणि शपथ चालू आहे अजून. जरा असाही असाही कुठे या बाजूला रे. वा ये बा. अरे साहेब काय? 1 मिनिट. आपल्या कामाचं काय झालं हे बघ. तू दागिन्यांचा सेट वेळेवर आला पाहिजे. मीरा आता थोड्या वेळात खाली येईल. ती खाली आल्या मला तिला ते सरप्राईज द्यायचंय. ओके. अरे होणार, म्हणजे तुझं गिफ्ट तुला मिळणार ठरवलेल्या वेळ. नाही ते काम करतोस का? तू आत्ता त्याला एक फोन कर आणि त्याला विचार की तुला याला नेमका किती वेळ, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल. अरे गरज नाही आहे, तो येईल नक्की. अभिलाषा आणि काशीने छान तयारी केली फायनल मॅचला. सुरुवात झाली आहे जी आधीच फिक्स झाली आहे आणि जिंकणार ही आपणच आहोत. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडून येत आहेत. माझा माणूस कधी येऊन इथे पोहोचेल? तुमचा माणूस कधी येणार आहे? त्याची अजिबात काळजी करू नकोस. योग्य वेळी सगळं काही आपल्या मनासारखंच घडणार आहे. आता टेन्शन त्यांनी घ्यायचं, आपण नाही. हम्म.
दुसरा माणूस कधी येणार आहे? यायला हवा होता तो आता. अभिलाषा मला विचारतो तो कधी येणार आहे, त्याला काय उत्तर देऊ ते सांग. अरे मला पण टेन्शन आलंय या गोष्टीचं. टेन्शन आलंय तर मग फोन कर ना त्याला, कुठे आहे ते तर बघ. नाही मी फोन करतेच, थोडा वेळ वाट बघ, कुठल्या क्षणी येईल तो इथे. बघ कॅश, मी आता जास्त वेळ वाट बघू शकत नाही, एवढंच म्हणतोय तुला. प्लीज त्याला फोन कर, ताबडतोब. हो करते. काशी, आता अभिलाषाचं झालं की तू ही हळदी कुंकू दे. हो छान झालं नाही कार्यक्रम. गोड गोड बोल. सुखी रहा, सुखी रहा. गुळ घ्या, गोड गोड बोला. मीरा तू नेहमीच गोड बोलतेस, त्यामुळे आजच्या दिवशी गोड बोल असं वेगळं मी काय सांगणार तुला, नाही का? बरं बाबा, तसं काही बोलू नका, पण तिळगुळ तरी द्या. आम्हाला पण तिळगुळ द्या ना. तुझ्या खूप लवकर लक्षात आलं, हरकत नाही. मी माझ्या तिन्ही सुनांना आज तिळगुळ दिलेला नाहीये. का असं का? नाही म्हणजे आई, काही विशेष कारण आहे का ग? हो. सांगा ना काय खास कारण आहे. नाही तुम्ही अजून आम्हाला तिळगुळ का दिले नाहीयेत? कसे, ही माझी पहिली संक्रांत आहे, तेव्हा माझ्या तिन्ही सुनांसाठी मी त्यांच्या नकळत स्पेशल तिळाचे लाडू बनवलेत. एक मिनिट. जाणून घ्यायचंय ना, ऐक. या तीन लाडवांपैकी एका लाडवामध्ये मी चांदीचं नाणं घातलंय. तिळाच्या लाडू चांदीचं नाणं कशासाठी? ते नाणं जिला मिळेल ती माझ्याकडे काहीही मागू शकते.